आणि यानंतर बातमी हमास आणि इस्रायल मधल्या युद्धासंदर्भातली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी आता हमासला इशारा दिलेला असून हमासला संपवून टाकू असं राष्ट्राध्यक्ष जो बायडन म्हणतात. तर गाझावरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न इस्रायलनं करू नये असा सल्लाही अमेरिकेकडनं इस्रायलला दिला जातोय. तर इराणला सुद्धा अमेरिकेकडनं आता इशारा देण्यात आलाय. आणि एबीपी माझा सुद्धा इस्रायलमध्ये पोहोचलेला आहे राजधानी तेल अवीवमधनं. राहुल कुलकर्णी आपल्याला अपडेट देतील. राहुल, एकतर आत्ताची तेल अवीवमधली परिस्थिती कशी आहे, चित्र काय सांगताय? ज्ञानदा, रात्रभर इथे फायटर जेट्स ज्याला आपण म्हणतो त्यांचे आवाज येत आहेत. म्हणजे संरक्षण सिद्धता जी 2-3 दिवसापासून इस्रायलने केलेली, एक विशिष्ट मुदत दिलेली होती की तेवढ्या मुदतीमध्ये गाझापट्टीतनं लोकांनी बाहेर जावं, तर ती मुदत संपलेली आहे. आणि इथून संरक्षण सिद्धता जे रणगाडे असतात किंवा फायटर जेट्स असतात ते सगळे सज्ज आहे. आणि लोकांना याची आता हळूहळू खात्री पटत चाललेली आहे की जे सरकारने पूर्वी घोषित केलेलं आहे की आम्ही गाझापट्टीमध्ये घुसू आणि तिथे असलेले हमासचे जेवढे अतिरेकी असतील त्यांना आम्ही मारून टाकू, त्यामुळे एक प्रकारची चिंता, दुसरी एक प्रकारची उत्सुकता. आणि मला महत्त्वाचं कालपासून इथं दिसतं ते म्हणजे आपल्याच सरकारबद्दलची नाराजी पण आहे लोकांची. लोक इथे हातामध्ये प्लेकार्ड्स घेऊन आपल्या सरकारबद्दलची नाराजी व्यक्त करत असताना ज्यांना हमासने ठार केलं किंवा जे त्यांच्याकडे ओलीस आहेत त्यांच्याबद्दलची सहानुभूती व्यक्त करतात. परंतु आंतरराष्ट्रीय पातळीवरचं राजकारण थोडं वेगळ्या पद्धतीने आता जाताना दिसतंय. जसं जो बायडन यांनी दोन पद्धतीचे ट्विट केलेत, एक म्हणजे आम्ही हमासचा पूर्ण सत्यानाश करू, त्यांना संपवून टाकू, ही भाषा जी इस्रायलची भाषा आहे. पण दुसरीकडे पॅलेस्टिनी नागरिकांचा सुद्धा विचार करावा लागेल. ही भाषा ही बदलते संदर्भ आहे, कारण संरक्षण सिद्धता झाल्यानंतर सुद्धा, ती मुदत संपल्यानंतर सुद्धा तातडीनं इस्रायलच्या सैनिकांनी गाझापट्टीमध्ये प्रवेश केलेला नाही, त्याच्यामागं 2-3 कारणं सांगितली जातात. एक म्हणजे हमासकडं ओलीस असलेले जे नागरिक आहेत त्या नागरिकांमध्ये अमेरिकन नागरिक पण आहेत, काही युरोपियन राष्ट्राचे पण नागरिक आहेत, जर्मनीचे पण नागरिक आहेत. आणि अशा वेळेला इस्रायलने हल्ला केला आणि त्या नागरिकांचं काही झालं तर अमेरिकेमध्ये आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये याचे संदर्भ वेगळे असू शकतात. पॅलेस्टीन जे जगातली सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेली गाझापट्टी आहे, तिथनं एका विशिष्ट काळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं जर लोकांना बाहेर काढलं गेलं तर त्याची जी दृश्य माध्यमात येत असलेली, चित्रित होत असलेली जी दृश्य दिसत आहेत ती अनेक अरब राष्ट्रांना विचलित करू शकतात, जी थेटपणे या लढाईमध्ये अजूनही उतरलेली नाही आहेत. त्यामुळं आंतरराष्ट्रीय पटलावरती इस्रायलला विरोध वाढू शकतो, तो होऊ नये अशा पद्धतीनं एक सूचित केलं गेलं आहे असं म्हणतात अमेरिकेकडनं, की थोडं थांबा, जोपर्यंत ओलीस सोडवले जात नाहीत तोपर्यंत तरी इतक्यात ती कारवाई होणार नाही, अशा पद्धतीची पण चर्चा आहे. आणि दुसऱ्या बाजूला इराण किंवा हिजबुल्ला ह्या संघटनांनी थेटपणे या इस्रायलच्या विरोधात कुठलाही सहभाग घेऊ नये यासाठी अमेरिकेनं आपला नाविक दलाचा एक महत्त्वाचा भागसुद्धा इथे पाठवलेला आहे. म्हणजे एकीकडे स्थानिक पातळीवरती संरक्षण सिद्धता वाढवते, ताण वाढतो आहे, कधीही इस्रायल हल्ला करू शकतो, फायटर जेट्सचे आवाज तुम्हाला येत आहेत. काल आपल्याच कॅमेऱ्यामध्ये आपण बघितलं की रॉकेट्स लॉन्च झाले होते, ते इंटरसेप्ट केले गेले. ही गोष्ट घडत असताना आंतरराष्ट्रीय पातळीवरती मात्र ट्रॅक 2 ट्रॅक 3, म्हणजे ज्याला डिप्लोमॅटिक चॅनलच्या माध्यमातून काही गोष्टी करता येतील का अशी शक्यता पडताळणी केली जाते आहे. विशेषतः ओलिसांना सोडवण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू असाव्यात असं दिसत आहेत. अन्यथा अशा पद्धतीचं ट्विट जो बायडन यांच्याकडनं आलं नसतं की पॅलेस्टिनी नागरिकांचा सुद्धा विचार आपल्याला करावा लागेल. अशी सध्याची स्थिती आहे इथे. अर्थातच त्यामुळे पुढचे काही तास या सगळ्या घडामोडींसंदर्भातले खूप महत्त्वाचे असतील. राहुल, तुम्ही सुरक्षित रहा, सुरक्षितपणे तुम्ही कॅमेरामन दोघांनी रिपोर्टिंग करा. तुर्तास धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर अमेरिकेनं एक थेट इशारा इराणला देत असताना इस्रायलला सुद्धा सांगितलेला आहे, हमासला आम्ही पूर्णतः नष्ट करू असा इशारा अमेरिकेनं देत असताना इस्रायलला सुद्धा पॅलेस्टीनवरती किंवा गाझापट्टीवरती पूर्णपणे किंवा तातडीनं कब्जा मिळवण्याचा प्रयत्न करू नका असा सल्लाही दिला जातोय. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.